या ठिकाणी विकास घोगरे सरांची माय ॲक्टिव्हिटी सेंटर, जिचं खूप चांगल्या पद्धतीने काम जुन्नर शहरामध्ये किंवा जुन्नर शहराच्या परिसरामध्ये चालू आहे, आणि आज आपला मित्र सुनीता असेल यांनी याचा वाढदिवस या ठिकाणी करण्याचं ठरवलं. त्यांना बांधकामासाठी एक रोख रक्कम 11,000 रुपयाचा चेक त्यांनी या ठिकाणी दिला आहे. खऱ्या अर्थाने तरुणांमध्ये आपला जन्मदिवस साजरा करत असताना पार्ट्या देणे किंवा मित्रपरिवारामध्ये कुठंतरी आनंद उत्सव साजरा करणे, त्यापेक्षा आता नवीन तरुणांमध्ये एक ट्रेंड चालू झाला आहे की सामाजिक काम, सामाजिक जाण आपल्या मनात असली पाहिजे, आणि त्या जाणवीतूनच समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी सातत्याने तरुणांकडून केला जात आहे. पाठीमागच्या काळात आमचा मित्र जय सावळे असेल याचाही वाढदिवस झाला, त्यांनी वृद्धाश्रमात जाऊन वाढदिवस साजरा केला. आज हा दुसरा मित्र सुमित गांडे त्याचाही वाढदिवस आहे, त्याने आज या गतिमंद मुलांमध्ये येऊन वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं. खरं तर जुन्नरची भूमी ही इतिहास घडवणारी भूमी आहे. मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांनी इतिहास घडवला त्याच पद्धतीने जुन्नरचे तरुणही या ठिकाणी आपला वाढदिवस नवीन पद्धतीने साजरा करण्याचा इतिहास घडवत आहे. खरं तर सुमितच्या वाढदिवसासाठी सर्वच पक्षाचे आमचे रोहित शेटे असतील, सर्वच पक्षाचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, एवढा मोठा मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. कारण त्याच्या नावातच जादू आहे, कारण सुमितचा अर्थच तसा होतो, सु म्हणजे चांगला आणि मित म्हणजे दोस्त. चांगला दोस्त जो होऊ शकतो तो असा सुमित लांडे. तर मी माझ्या जय शिवा प्रतिष्ठानच्या वतीने अतुल दादा बेनके बाबांच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की माझ्या या भावाला उदंड आयुष्य देव. मला या ठिकाणी बघून माझा जो काही सत्कार केला त्याबद्दल मी सुमित लांडे मित्रपरिवाराचा मनापासून आभार मानतो. सर्वांनी या हा जो काय उपक्रम आता सचिन घोगरेंनी जो सांगितले का माय ॲक्टिव्हिटी सेंटरमध्ये हे जे काम परिवाराचं काम करतायत, ते परिवाराचं काम एक छान काम करतात, हे असं कोणीही करत नाही. अशा वाढदिवसाच्या निमित्ताने सुमित भाऊंनी हे जो 11,000 चेक दिलं आणि त्यांना जी मदत केली त्याला मी धन्यवाद देतो. असा हा प्रामाणिक विद्यार्थी असा शोधून भेटणार नाही, असा विद्यार्थी सर्वांच्याच उपयोगी होती. आजपर्यंत मी बघत राहिलो त्याला, जवळजवळ मी 10-12 वर्षापासून त्याचे माझे संबंध आहे. मी जेव्हा झेरॉक्स काढत होतो तेव्हा एक स्मित वाशी म्हणून त्याला ओळखलं जातं. त्यांनी हे काम चांगलं केलं आहे, असंच सर्व युवकांनी असं काम करावं ही पण माझी इच्छा आहे. आणि सुमित भाऊंना भावी आयुष्य सुख समृद्धी जाओ, भरभरेट जाओ, त्यांच्या आतून देशसेवा घडो अशी प्रार्थना करतो. थांबतो, जय हिंद. एका चांगल्या शुभकामासाठी आज आपण उपस्थित राहिलात. आज सुमित भाऊंच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर अनेक दिवसापासून त्यांचे आमचे संबंध आहेत, त्या घराण्याचे संबंध आहेत. अनेक आंदोलनं असतील किंवा काही कार्यक्रम असतील त्यावेळेला आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या कार्यकर्ता म्हणून अशी यांची ओळख आहे. त्या सुमित भाऊंचा वाढदिवस आहे आणि त्यांनी आज जे ठिकाण निवडले, खरं तर पाहिलं तर एक अभंग आठवला, फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू येडा कुंभार. तर जो कुंभार आहे तो मातीला आकार देऊन अनेक गाडगे म्हणा किंवा इतर एक गट तयार करायचं काम करत असतो, ते काम खऱ्या अर्थाने आपले विकास घोगरे सर करतात. त्यांना पण मी प्रथम शुभेच्छा देतो, कारण त्यांनी आज जे चित्र जर पाहिलं, आता मी आल्याला मी पाहिलं तर एक कार्यकर्ता असं हे करत होता, त्याला आकार देण्याचं काम जर करत असतील तर विकास सर करतात. आणि त्या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो सुमित भाऊ हे तुमचं फार मोठेपण आहे. आणि आज जे धर्माचं आपण काम करतो आहे, बजरंग दलाची त्रिसूत्री असते सेवा, सुरक्षा आणि संस्कार, त्या सेवेच्या माध्यमातून हा जो विषय तुम्ही निवडलाय, हे जे क्षेत्र निवडले हे निश्चितच म्हणजे प्रेरणादायी, बाकीच्या तरुणांनी याची निश्चितच पुढे भविष्यात प्रेरणा घ्यावी, असेच उपक्रम राबवेत. आज भविष्यात आता पुढील कार्यक्रम असा असेल की सुमित पुढच्या वाढदिवसाला यांच्याबरोबर आपण वृक्षारोपणाचा देखील एखादा कार्यक्रम राबवा. कारण आज आपण पर्यावरण पाहतोय की आज महाराष्ट्रात उच्चांक झाल्याचा जो साधारणतः आजपर्यंत 40 पुढे गेली नव्हती, पण विदर्भ मराठवाड्यात जर पाहिलं तर 47-48 गेले आणि महाराष्ट्रात आपण 42-43 गेली. त्याच्यामुळं आज आपल्याला पर्यावरणाची गरज आहे, सरकारने पण त्याच्यासाठी निधी टाकला आहे आणि आपण पण तो उपक्रम या माध्यमातून हाती घेऊच. त्या तुमच्याबरोबर आम्ही सर्व उपजनदाने सर्व कार्यकर्ते राहतील अशी ग्वाही देतो. आणि आज आपल्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. उदंड आयुष्य सुखसमृद्धीच्या भरभराटीत जाऊ अशी आई जगदंबेच्या मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नंदनवन ॲक्टिव्हिटी सेंटर हे समाजाला सर्वात मोठा संदेश आहे का, समाजात जी लोक ज्यांची किंमत कमी प्रमाणात असते त्या लोकांना कसं साथ द्यायचा, कसा सहारा द्यायचा, हे काम हे नंदनवन ॲक्टिव्हिटी करते. आणि हे ॲक्टिव्हिटी चालवणारे संस्थापक विकास सर आपलाही अभिनंदन करतो का, आपण जुन्नर शहरामध्ये आणि जुन्नर तालुक्यामध्ये अशा लोकांना साथ देतात व त्यांना समाजात कुठंतरी चांगल्या प्रकारे उभं करावं असे प्रयत्नात आम्ही पण तुमचं साथ देतो. आणि दुसरी गोष्ट, आपले बड्डे बॉय
म्हणजे सुमित लांडे यांचा माझा संबंध आज उद्या परवाचा किंवा एक वर्ष दोन वर्षाचा नाही. आम्ही लहान होते जेव्हा समज पण नव्हते आम्ही तेव्हापासूनचे मित्र आम्ही. माझे वडील आणि त्यांचे वडील हे सख्या भावावानी राहिले. शेजारी शेजारी आमचे हातगाड्या लागायचे साबणाचे आणि तेव्हापासून आमचा मित्रसंबंध परिवार एका जुटीने राहतो. आज सुमितला या सामाजिक कार्यक्रमामध्ये मन भरभरून येतो तर सुमित समाजात एवढा विरघळत गेला आणि लोकांचा एवढा सपोर्ट आहे त्याला का. एक म्हणजे व्यक्तिमत्व सुमितच्या मनामध्ये असा आहे का लोकांना एक वेगळा निरोप द्यायचा. आज वाढदिवस म्हटला म्हणजे माणूस एवढा धडधडाने खर्च करतो आणि पैसे असे उजळवतो आणि सुमितने एक चांगला संदेश दिला का आज असा पैसा वाचवण्याऐवजी आपण चार लोकांच्या गरीब लोकांचे किंवा अशा पोरांच्या कामात यावं. तर त्यांनी आज हा कार्यक्रम साजरा केला आणि आपल्याला एक निरोप दिला. आपले याच्यापुढे आपण सर्व तरुण मंडळींना माझा एक निरोप देतो की मी आपणही याची पुढे असा काही प्रयत्न करा का ज्याच्याने आपल्यामुळे काही चार लोकांचा का फायदा होईल. एवढं बोलून मी माझे मनोगत व्यक्त करतो. धन्यवाद. वाढदिवस आहे म्हणजे आमच्या लहान याचाच वाढदिवस आहे असं समजून त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांनी जो हा इथं उपक्रम ठेवलेला आहे तो एक चांगला उपक्रम आहे आणि भविष्यात सर्वांनी याचं अनुकरण करावं अशी एक मी सगळ्यांना विनंती करतो. त्यानंतर सुमित लहानपणापासून मी त्याला पाहतो आहे की तो स्ट्रगलच करत आलेला आहे. त्यानंतर आपल्याकडे असताना सुद्धा सर्व याची माहिती घेणं त्याला नवीन नवीन ह्याच्यात माहिती करून घेणं हे त्याचं सगळं हे. आणि माझ्या व्यवसायातसुद्धा तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे घटक आणि हे सगळं करून तोच सगळं हँडल करतो. तर असा यांनी एक जो उपक्रम ठेवला आहे सुमितनी तो अत्यंत सर्वांना म्हणजे त्याचं हे घेण्यासारखं आहे आणि हीच त्याच्या वाढदिवसातर्फे मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबताच एक सचिन गिरी यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी मला फसवणूक करून या ठिकाणी आणलं. बोले आपलं एक काम जायचं आहे तर त्या ठिकाणी त्या छोट्या मुलाला वाटतं का आपला वाढदिवस देखील या ठिकाणी साजरा व्हावा. तर माझ्यासारख्या व्यक्तीला काय नाही वाटत तर तो एक आदर्श घेऊन मी या ठिकाणी वाढदिवस साजरा करायचा ठरवलं. आणि म्हणतात ना ते 2000 म्हणजे 18 वर्षी माणूस सज्ञान होतो पण मी असं म्हणेल की 2018 वर्षी मी सज्ञान झालो या ठिकाणी वाढदिवस साजरा करू नये. विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले आमचे साईलीला फ्रेंड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बर्देशेट असतील, लोकेश खोत असेल, मितेश पारवणी असेल, म्हणजे एजाज सय्यद सगळ्या प्रकारचे व्यक्ती या ठिकाणी आलेत. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि मी एक तरुणांना सांगू इच्छितो की इथून पुढच्या कालावधीमध्ये जो आपण पार्ट्यांना वगैरे जो खर्च करतो तो खर्च टाळू शकतो याच ठिकाणी नाही जिथे गरज आहे. जिथेच खरंच त्या लोकांना गरज आहे, आपल्या पैशाची गरज आहे किंवा आपली आर्थिक किंवा कुठल्या प्रकारची जी गरज आहे ती आपण त्या पद्धतीने वाढदिवस आपण साजरा करणार होतो. आणि लास्ट टाइम मी विकास घोगरे सरांना फोन केला, म्हटलं तुम्हाला कुठली वस्तू पाहिजे असेल तर मला सांगा. तर सरांनी मला असं सांगितलं आत्ता तर कुठल्या वस्तूची गरज नाही, आपल्याला पावसाळ्याचे दिवस आलेले आहेत आणि हे मुलं ही जी जागा आहे जे कुठले कळंबे वगैरे जे कोणी व्यक्ती आहेत त्यांना हे परत त्यांच्या हवाली करायचं. तर सरांना ही जागा दुसऱ्या ठिकाणी बांधकाम करायचं आहे. तर सर काय बोलले जेवढे जास्तीत जास्त कुणी पत्रे देत आहे, कुणी सिमेंट देत आहे वगैरे वगैरे अशा प्रकारच्या वस्तू सरांना अवेलेबल होत आहेत. तर ठीक आहे म्हटलं सरांना, म्हटलं जे काही रक्कम मला द्यायची आहे म्हणजे जे काही सिमेंट वाळू पत्रा वगैरे त्या रकमेचा एक धनादेश मी तुम्हाला सुपूर्द करेल असं मी त्यावेळी सरांना सांगितलं. सरही खूप खुश झाले म्हणजे नाही का सरांना अशाच व्यक्तींची गरज होती का जे जास्तीत जास्त व सामाजिक कार्यामध्ये असतील. आणि विकास घोगरे सरांनी या ठिकाणी आम्हाला येण्याची विनंती केली आणि आम्ही आलो त्याबद्दल सरांचे मनपूर्वक आभार. तसेच आयवन न्यूज देखील या ठिकाणी उपस्थित झाला. आयवन न्यूजचे संपादक दर्शन फुलपाकार असेल, राजेश आंबले असतील तर त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. सगळ्यांचा सहकारी मित्र सुमित याचा आज वाढदिवस, त्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत. सुमितवरती प्रेम करणारे सर्व माझे तरुण सहकारी सन्मान्य पापाशीर असतील, जे सहकारी मित्र समीर आहेत, मित्र बाळासाहेब आहेत, अंकिता गोसावी आहेत, नामगंगा आहेत, विक्रम सिंग आहेत, सगळेच मंडळी युग आहेत. तर खऱ्या अर्थाने हे लंडनवर ॲक्टिव्हिटी सेंटर हे जे सगळे चालवणारी मंडळी आहेत ते आमचे सगळे विकास घोगरे सर आणि खऱ्या अर्थाने त्यांचे असलेले सगळे आमचे लहान लहान मुलांची टीम आणि त्या संघटनेचे पदाधिकारी. सुमितचा आणि माझा संबंध हा जवळपास गेल्या 17-18 वर्षापूर्वी
एका प्रसंगामध्ये असा आला, मी नवीन कलेक्शन करायला सुरुवात केली होती त्या वेळेला, आणि सुमितचे वडील नंदकुमार रांडे आणि त्यांच्यासोबत केली होती, सुमितच्या आई कल्पना ताई, ते आमच्या अनेक जणांच्या इथं छोट्या मोठ्या प्रकारचा व्यवसाय प्रत्येक वेळा आजही करतात करायचे, आणि त्यामध्ये जेव्हा प्रतिकूल परिस्थिती नव्हती जेव्हा सुरुवात केली आयुष्याची, त्यावेळेला मला हाक मारून आमची कॅपॅसिटी बाबा 10 रुपये खर्च द्यायची आहे, 10 रुपये खर्च तुम्ही घ्या आणि तुमच्या व्यवसायाला आमच्या पुढे हातभार लागेल, कारण का तर आमच्या वडिलांचे त्यांचे पुढे ऋण बंद होते, कुठेतरी काहीतरी स्नेहभावात नातं होतं, माणूस घरी गरीब असला तरी काही गोष्टी माणसाच्या आयुष्यभर स्मरणामध्ये राहतात, की जेव्हा आपला पडता काळ असतो तेव्हा कुठल्या माणसाने आपल्या कधी कधी कुठली मदत केली असेल, आणि तसंच मला आज एकदा चांगला आठवतो, आणि त्यावेळेस सुमित तर त्यावेळेस कॉलेजमध्ये जसं माया माहितीप्रमाणे बोलते असे येत ना, मग सुमित असेल, सुजित असेल, अमित असेल, तिघे भाऊ त्यांच्या आईवडिलांना संस्कार पण चांगल्या ठिकाणी काम करत आहेत, चांगली प्रगती करत आहेत, आणि खऱ्यातले माणसाचं मोठेपण जे असतं की पैशाने श्रीमंत असण्यापेक्षा त्याचं मन मोठं असावं लागतं, आणि निश्चितच सुमितचं मन हे या ठिकाणी मोठं आहे असं आपण सगळ्या आयोगाने सांगू, कारण जी मंडळी समाजामध्ये उपेक्षित आहे त्याच्यापासून समाजामध्ये दुर्लक्षित झालेली आहे, आणि ज्यांना देवाचं कुठेतरी देण ही थोडेफार प्रमाणात कमी पडलेले आहे, असं तुम्ही आम्ही मंडळी श्री दर्दागट आहोत, देवाने आपल्याला 2 हात 2 पाय दिले, 2 डोळे दिले, फक्त आपले हे जे लहान बांधव आहेत हे आज कुठेतरी ह्या गोष्टीपासून वंचित आहेत, आणि त्यांची आपण खऱ्या अर्थाने काहीतरी केलं पाहिजे असं नाही, ठरवलं असतं त्यांनी मोठी जंगी पार्टी दिली असती, 4 अजून 5-50 लोकांना जेवण खाऊन करू वाटलं असतं, पण ते तर न करता एक सामान्याचं बांधिलकी ठेवून तिने काम केलं आहे, शिवदेवी आपलं कमिटी असेल किंवा अन्य कुठलेही सामाजिक काम असेल त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हिरडी भाग घेणारा म्हणजे आपला सहकारी म्हणजे सुमित, या ठिकाणी माणूस जेव्हा लहानसा मोठा होतो तेव्हा आपण कुणाच्या जन्मी कोठी जन्म घ्यावा हे तुमच्या आमच्या हातामध्ये नसतं, म्हणजे आपल्या आईवडील कोण असावं हे तुम्हाला आम्हाला ठरवता अधिकार नसतो, परंतु माझा मित्र कोण असावा जसं माणसा कळत जातं, माणूस 1 वर्षाचा होतो, 2 वर्षाचा होतो, कॉलेज जीवन असेल, शालेय जीवन असेल, अशा अनेक जीवनामध्ये माणूस जेव्हा प्रवास करत असतो तेव्हा माझा मित्र कोण असावा ते चॉईस करायचा नक्की अधिकार आपला असतो, आणि नक्कीच मैत्री हे अशी संकल्पना आहे की इतिहासामध्ये त्या देखील फार मोठे मोठे दाखले आहेत, त्यामध्ये असं तुमची कृष्ण सुदामाची मैत्री असेल किंवा कर्ण दुर्योधनाची मैत्री असेल, तर कर्णाला हे माहिती देखील होतं की दुर्योधन कुठेतरी चुकतोय, परंतु मैत्रीचा धर्म कसा असतो तो चुकत जरी असतो त्याच्याबरोबर मी ठामपणे उभं राहिले, समोर असलेले माझ्या सगळे भूवेत, परंतु माझ्या मित्रासाठी माझा मैत्री धर्म मी 100% निभावणार अशा पद्धतीने अशी इतिहासामध्ये अनेक दाखले आहेत, आणि खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही जे सहकारी आपलं आयुष्य किती असतं माणसाचं, आयुष्यामध्ये आपण जेवढे माणूस जपतो त्यावेळेला याच्याशी बोलत नाही, त्याच्याशी बोलत नाही, याच्याशी हा बोला, त्याच्याशी हा बोला, अशा गोष्टी न करता आपण सगळे एका दिलानी एका जीवभावाने एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन प्रत्येक माणूस आपला कसा मोठा होईल, आपली दृष्ट्या कसं सक्षम होईल, त्याच्या व्यवसायाला, त्याच्या घराला आपला हातभार कसा लागेल, आणि खऱ्या अर्थाने माणसाला पैशापेक्षा जर माणसाचा आधार असेल तर तो माणूस म्हणून आधार असतो, आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही सगळी मंडळी चांगल्या ठिकाणी काम करत आहोत, सगळीच मंडळी या ठिकाणी तरुण मंडळीच्या सहकार्याने काम करत आहेत, निश्चितच सुमितचं येणारं भवितव्य, येणारं भविष्य हे येणाऱ्या काळामध्ये निश्चित उज्ज्वल असं असेल असं त्याला मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो, सुमितने या ठिकाणी आज कार्यक्रम केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने गोगरे सरांचं देखील कौतुक करतो की सर आपण एक चांगलं म्हणजे देवाचं पुण्याचं काम आपण करतात, आणि तुमच्या या कामाला नक्कीच कुठे कमी पडणार, आणि आता तुम्ही बघितलं आमच्या बाळासाहेबांनी पण काहीतरी भेटवस्तू वगैरे या ठिकाणी जेव्हा दिलेल्या आहेत, आम्ही सगळे मी तरी वाढदिवस साजरा करत नाही, माझा वाढदिवसाठी तुम्हाला माहिती पण नसतो, पण तरी देखील येणाऱ्या काळामध्ये मला ज्या वतीने जे काही फुलं फुलाचे पाकळे कुठला दिवस चांगलं बघून जे काय करता येईल ते मी सगळ्यांच्या वतीने आपल्याला सांगतो की आम्ही ही संस्था भरभरीत कशी जाईल या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्या वतीने प्रयत्न करू, पापाशी राय समीर आहे सगळ्या मंडळींच्या वतीने आम्ही तुम्हाला सांगतो, आणि आपण कार्य जे करतात त्या कार्यकर्तो तुम्हाला मी मनापासून सलाम करतो, आणि सुमितला इथून पुढचं आयुष्य सुखसमाधानाचं भरभेटे जाओ, सुमितला चांगलं असं निरोगी आयुष्य मिळावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, आणि सुमितला आपल्या सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा येतो, आणि माझ्या 2 शब्द संपवतो, जय हिंद, जय भारत.